आज मी बनवले आहेत गरमागरम कुरकुरीत असे गाडीवर भेटतात असे मंचुरियन, कोबी मंचुरियन। हे बघू शकता, इतके छान सोप्या पद्धतीने खूप कमी वेळामध्ये तुम्ही घरच्या घरी फक्त एक कोबीपासून भरपूर सारे असे हॉटेलसारखे किंवा गाडीवर भेटतात असे कोबी मंचुरियन बनवू शकता। हे बघा किती छान क्रिस्पी आणि मस्तपैकी असे टेस्टी कोबी मंचुरियन तयार होतात घरच्या घरी। तर चला बघूया आपण याला झटकीपट बनवायची रेसिपी, लागणारं साहित्य। तर इकडे बघू शकता मी अर्धा छोटा कोबी एकदम किसून घेतलाय, बारीक छानपैकी किसून घ्यायचा। आता जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवू शकता। तर मला खायचं झालं होतं पण बाहेरून कशाला आणायचं, म्हणून मी घरच्या घरी बनवत आहे थोडेसे मंचुरियन आणि ती रेसिपी तुम्हाला मी शेअर केलेली आहे। तर आता हे कोबी जे आहे ती बारीक चिरून घ्यायचा, मस्तपैकी याचा किस करायचा। आता आपण याच्यामध्ये सुरुवातीला थोडंसं मीठ टाकायचं, अगदी थोडंच मीठ टाकायचं, कारण की आपण ह्याच्यामध्ये ना सोया सॉस वगैरे टाकणार आहोत, त्यामुळं थोडंसंच मीठ टाकायचं सुरुवातीला। आणि छानपैकी कोबीला चोळून घ्यायचं हे सगळं मीठ, म्हणजे कोबीला एक पाणी सुटतं आणि मिठाची छानपैकी चव लागते। जितका छान तुम्ही बारीक कोबी चिरून घेता तितके छान कुरकुरीत असे हे मंचुरियन तयार होतात। तर आता मीठ चोळून झालेलं आहे। आता याच्यामध्ये आपण काही साहित्य टाकणार आहोत। तर अद्रक लसूणची पेस्ट करायची 1-1.5 चमचा खूप गरजेचे आहे। हे 1.5 चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे। 3 चमचे आपले खायचा जो चमचा असतो ना, ते 3 चमचे इथं मी मैदा घेतला आहे, हे बघू शकता। 3 चमचे मैदा टाकलेला आहे आणि बरोबर 3 चमचेच मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे। हे दोन्ही साहित्य आपल्याला बरोबर अंदाजे घ्यायचं, म्हणजे 3 चमचे घेतले तर 3च चमचे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घ्यायचा। आता हे दोन्ही साहित्य टाकून घेतले कोबीमध्ये, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर। त्यानंतर थोडासा लाल मसाला आणि ही काळी मिरी पावडर थोडा अर्धा चमचा टाकायचा। हे खूप गरजेचं साहित्य जे पण मी तुम्हाला दाखवत आहे ते मंचुरियन बनवण्यासाठी। तर काळी मिरी पावडर मी अर्धा चमचा टाकला आहे। आता इथे डार्क सोया सॉस हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे चायनीज पदार्थामधले। तर इथे फक्त थोडासा आपण अर्धा चमच्याच्या अंदाजाने इथं डार्क सोया सॉस टाकायचं। सोया सॉसमध्ये खारटपणा असतो, त्यामुळेच थोडासाच मीठ टाकायचं सुरुवातीला कोबीमध्ये, ह्याच्यामध्ये खारटपणा असतो, जास्त नाही टाकायचं। तर अर्धा चमच्याच्या अंदाजाने मी सोया सॉस टाकला आहे, रेड चिली सॉस टाकायचा आहे। हे सगळे साहित्य चायनीज पदार्थामध्ये वापरले जातात, मंचुरियन किंवा नूडल्स वगैरे बनवतात, चायनीज भात वगैरे भेटतो बघा, राईस भेटतो, त्याच्यामध्ये हे साहित्य टाकले जातं। तर 2 चमचे मी इथे हे रेड चिली सॉस टाकलं आहे। अगदी परफेक्ट असं तुम्हाला गाडीवर भेटतात बघा हे मंचुरियन, अगदी तसाच फ्लेवर येईल ह्या 2 साहित्यांनी। आणि छान सुंदर रंग देण्यासाठी चिमूटभर आपण इथं फ्रूट कलर टाकायचा आहे, रेड कलर अगदी चिमूटभर टाकायचं। तर थोडंसं मी चिमूटभर टाकून घेतलं आहे लाल रंग खाण्याचा। आता हे सगळं साहित्य व्यवस्थित आपल्याला हाताने चोळून घ्यायचं, एकजीव करायचं। मैदा आणि कॉर्नफ्लॉवर, म्हणजे जर कोबी लागत असेल तुम्हाला हाताला तर तुम्ही अजून 1-1 चमचा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करून छानपैकी असं याचं एक पीठ तयार करायचं। हे बघा, हे असं सुंदर याचा एक डो तयार होतो। अर्धा एक छोट्याशा कोबीपासून मस्त असे हे मंचुरियन तयार होतात। कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं, छान कडकडून तेल तापलं आणि गॅस स्लो करून मग असे छोटे छोटे असं पीठ जे आपण तयार केले मंचुरियनचं, ते छोटे छोटेसे असे गोळे घ्यायचे आणि तयार करायचे। तुम्हाला जर गोल आकार हवा असेल तर गोल आकारसुद्धा तुम्ही याला देऊ शकता। हाताला थोडंसं पाणी लावायचं जेणेकरून चिटकणार नाही पीठ हातावर, आणि असे छोटे छोटेसे मंचुरियन तयार करून घ्यायचे। हाय फ्लेम करायचे आणि बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपले हे कोबी मंचुरियन तयार होत आहेत खाण्यासाठी। जोपर्यंत खालची बाजू थोडी कडक होत नाही तोपर्यंत आलटीपलटी करायचं नाही। चमच्याच्या साहित्याने पहिलं चेक करायचं की खालची साईड आपली मोकळी झाली का नाही, म्हणजे भाजली गेली का नाही, त्यानंतरच असं पलटी करून घ्यायचं। बघू शकता मस्त सुंदर अशी आपले हे मंचुरियन तयार होत आहे। घरच्या घरी तुम्ही हे अगदी कमी वेळामध्ये खूप कमी साहित्यामध्ये भरपूर क्वांटिटीमध्ये सगळ्यांसाठीच बनवू शकता।
हे चिली वगैरे ह्याच्यावर जी तयार असते ना, ते सुद्धा मी व्हिडिओ पहिल्याच अगोदर अपलोड केलेला आहे चॅनलवर. जर तुम्हाला मंचुरियन चिली वगैरे जर आवडत असेल तर ते सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. हे बघा, मस्त असे हे आपले मंचुरियन फ्राय करायचे, जोपर्यंत छान याच्यामध्ये कडकपणा होत नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर भाजून घ्यायचं. जितकं चांगलं याला तुम्ही भाजून घेता तितकं छान क्रिस्पी तयार होतात मंचुरियन. हे बघा, आता झालेले आहेत तयार. काढल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये कडकपणा तयार होणार आहे. तर जास्त काही करपून द्यायचं नाही, फक्त असं आपल्याला वाटलं की आता हे कडक झालेत भरपूर, लगेच काढून घ्यायचं. तर मी आता काढून घेत आहे, कारण चांगल्यापैकी कडक झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही टेक्स्चर याचा, किती मस्त सुंदर असे लाल भडक मंचुरियन आपले तयार झाले आहेत खाण्यासाठी. ते काढून घेते टिश्यू पेपरवर, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल याचं निघून जाईल. मस्तच झालेले आहेत, कुरकुरीत एकदम भारी वाटतात आहेत. आता दुसरा बॅचसुद्धा मी टाकून घेते. असे गोळे गोळे तयार करून पण तुम्ही ठेवू शकता. हे मी असे करून ठेवलेले आहेत थोडेसे, ते सुद्धा मी टाकून घेते. हे बघा, असे गोल आकारसुद्धा देऊन याला तयार करून ठेवू शकता प्लेटमध्ये, म्हणजे प्रत्येक वेळी हात खराब होण्याचं मग टेन्शन नाही. असं चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने अगदी नाजूकपणे प्रेमाने पलटी करायचं, चिटकून द्यायचं नाही. म्हणून सुरुवातीला लगेच घाई करायची नाही, पलटी करायची. थोडासा कडकपणा तयार झाला कीच मग लगेच पलटी करू शकता. आणि आता ह्याला पण फ्राय करून घेते. तर सुंदर असे आपले हे मंचुरियन बघू शकता, मस्त गोलाकार आलेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घेते, थंड करून सर्व करूया. हे बघा, टिश्यू पेपरवर काढून घेतले होते. आणि ही जी वाटी आहे ही आपल्याला चायनीज गाडीवर हे मंचुरियन वगैरे खाता वेळेस भेटते, म्हणून मी त्याच्यातच सर्व करते, म्हणजे आपल्याला वाटलं पाहिजे की आपण चांगलं हॉटेलमधलं खातो. तर हे बघा, मस्त झालेले आहेत. अजून पण पीठ उरलं आहे, त्याचं पण मी करणार आहे. पण हे जे सुरुवातीला झाले ते तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही किती मस्त झालेत आपले हे गोबी मंचुरियन घरच्या घरी. बाहेर जाऊन खर्च करण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही भरपूर क्वांटिटीमध्ये बनवू शकता. फक्त एक गोबी खूप पुरेसा आहे. परातभर असे मंचुरियन तुम्ही करू शकता. म्हणजे कधीही असं बाहेरून खायचं मन झालं तर तुम्ही घरच्या घरी हे करू शकता. खर्च पण वाचतो आणि घरचंसुद्धा आपलं सेफ असतं. हाताची चव असते आणि आपल्याला माहीत असतं आपण व्यवस्थित आणि चांगल्या तेलामध्ये हे बनवलेलं असतं. त्याचा टेक्स्चर बघू शकता, याचा कडकपणा बघू शकता. आतून बघा बॅटर किती छान भाजला गेलेला आहे, मस्त वाटतं. ते शेजवान चटणी वगैरे असते त्याच्यासोबत अप्रतिम लागल. मस्त एक पातळ कोबी साईडला तुम्ही कट करून ठेवू शकता. हे बघा, मस्त स्टिक असतात बघा, त्याच्यामध्ये असे सेट करून सुद्धा खाऊ शकता. कोणी गेस्ट आले, पाहुणे आले तर त्यांना अशी झटकेपट बनवून तुम्ही सर्व करू शकता. म्हणजे वाटणार नाही घरच्या घरी झटकेपट बनवलेले आहेत, परफेक्ट स्वाद लागलेला आहे. इतके छान कडक वाटतात आहेत ना, मस्त झालेले आहेत. आता मी एक खाऊन घेणार आहे पूर्ण. कधीही मला खायचं मन झालं मंचुरियन तर मी घरी नक्की ट्राय करते. तुम्ही पण करून बघा, काही बाहेर जायची गरज नाही. आपण घरच्या घरी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर क्वांटिटीमध्ये करू शकतो. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा आपला हा गोबी मंचुरियनचा रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा. असे छान छान वेगवेगळे पदार्थ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबर करा आणि पाहू शकता मस्त झालेले आहेत. हे असंच सर्व करू शकता गेस्टला, पाहुण्याला किंवा कुठं बाहेर जायच्या वेळेस सुद्धा तुम्ही हे बनवून नेऊन जाऊ शकता. टिफिनमध्ये सुद्धा नेऊन शकता, टाईमपास म्हणून आपल्याला खायला ब्रेक वेळेस. तर मस्त झालेले आहेत. हे मी सॉसबरोबर ट्राय करते, शेजवान चटणीसोबत खूप भारी लागतात. तर चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा. स्वस्त राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या.